नमस्कार, संगीतास क्रोशे आर्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। आज आपण बनवणार आहोत हे इयरिंग्स। हे पहा, एकदम साधे असे 5 मिनिटात बनवून होणारे इयरिंग्स आहेत। सोपी एकदम मेथड आहे। चला तर आपण स्टार्ट करूया। इयरिंगसाठी लागणारं साहित्य 4 प्लाय ऊल घेतली आहे, पिंक कलर आहे, डार्क पिंक शेड आहे। स्टड घ्यायचे आहेत, हे माझ्याकडे हे आता अवेलेबल होते ते घेतलेत, किंवा स्टड ह्याहीपेक्षा छोटे आणि होल नसलेले सुद्धा स्टड मार्केटमध्ये मिळतात। ऑनलाईन पण घेऊ शकता तुम्ही ॲमेझॉनवरून। 2 छोटे मणी, ह्याच्यामध्ये सुद्धा ऑप्शन आहे। मी आता हे नॉर्मल इंडियन पर्ल वापरते, त्याच्या बदल्यात तुम्ही गोल्डन मनीसुद्धा वापरू शकता, गोल्डन बीड्स ज्याला म्हणतात ते। त्यानंतर मी सुई वापरते 1.60 mm आणि अधेसिव्ह हे मी B7000 वाला अधेसिव्ह वापरते स्टिक करण्यासाठी। किंवा या व्यतिरिक्त तुम्ही हॉट ग्लू वापरायचा, पण नॉर्मल ग्लूने ते स्टिक होत नाही, किंवा फेबिस्टिक किंवा फेबिकॉलने सुद्धा ते स्टिक होत नाही ही ऊल जी आहे ती। चला तर आपण स्टार्ट करू। स्टार्ट आपण मॅजिक रिंगने करणार आहे। एक चेन घ्यायची आहे, आणि 8 सिंगल खांब घालून घ्यायचे आहेत या मॅजिक रिंगमध्ये। 1 2 3 4 5 6 7 आणि 8। हे पहा, अशा पद्धतीने हे 8 सिंगल खांब घालून घेतलेले आहेत मी। हा जो मॅजिक ग्रुपचा डोरा जो आहे मॅजिक रिंगचा, तो खेचायचा आहे आणि हे असं पूर्ण सर्कल करून घ्यायचं आहे। आणि हा जो पहिला सिंगल खांब आपण घातलेला होता, त्या सिंगल खांबमध्ये स्लिप स्टिच करून हे सर्कल जॉईंट करून घ्यायचं आहे। हे पहा, म्हणजे हे जे राऊंड आहे ते आपलं कंप्लीट झालं। आता आपल्याला 5 चेन घ्यायच्यात, 1 2 3 4 आणि 5, आणि टर्न करून एक खांब सोडायचा इथे, आणि हा जो दुसरा खांब आहे तिथे आपल्याला हे स्लिप स्टिच करून जॉईंट करून घ्यायचं आहे। हे पहा, असं टर्न करून आता पुन्हा टर्न करायचं आहे। एक चेन घ्यायचे, आणि आता जो हा 5 चेनचा जो लूप आहे त्या लूपमध्ये आपल्याला वर्क करायचं आहे। एक सिंगल खांब पहिला घातला मी, एकच सिंगल खांब करून घ्यायचं आहे, आणि पुढे 2 डबल खांब घालायचे आहेत। डबल खांब म्हणजे दोऱ्याचा वेढा घेऊन 3 लूप घ्यायचे आणि 3 एका वेळी काढायचा। हा आपला पहिला डबल खांब झाला, आणि हा दुसरा डबल खांब झाला। आता पुढे एक डबल खांब घ्यायचा आहे, नॉर्मलवाला डबल खांब। त्यासाठी दोऱ्याचा वेढा घेऊन मी लूपमधनं दोरा काढणार। 3 आहे, 3चे 2 करणार लूप आपण, आणि 2चा 1 म्हणजे हा डबल खांब झाला। आता 3 चेन घ्यायच्या, 1 2 3, आणि इथे पिकॉट करायचा, जेणेकरून तो शेप जो आहे आपल्याला पेटलचा, तो शेप इथे रेडी होईल। आता पुढे आपल्याला पुन्हा 2 डबल खांब हाफ डबल खांब घालायचे, जसे इथे घातले आपण तसे। 1 आणि 2, एक सिंगल खांब घ्यायचा। हे पहा, म्हणजे आपण वर्क केलं आहे सिंगल खांब, 2 हाफ डबल खांब, नंतर एक डबल खांब, 3 चेनचा पिकोट, पुन्हा 2 हाफ डबल खांब आणि एक सिंगल खांब, आणि पुन्हा त्याच लूपमध्ये आपण एक स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे। हे पासं, आणि एक चेन घेऊन दोरा खेचून घ्यायचा आहे आणि कट करायचा आहे। इयरिंगचा बेस आपला रेडी झाला आहे। आता हा दोरा आपल्याला हाईड करून घ्यायचा आहे।
एक्स्ट्रावाला दोरा कट करायचा आहे. हा सुद्धा दोरा जो आहे आपल्याला कट करायचा आहे. हे पहा, असाच सेम अजून दुसरा आपण बेस रेडी करून घ्यायचा आहे दुसऱ्या इयरिंगसाठी. दुसऱ्या बाजूच्या हा पहा, मी हा दुसरा सुद्धा इयरिंगचा बेस रेडी करून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्या ह्या सेंटरला आपल्याला एक हे जे मणी आहेत छोटेसे बीड्स पर्ल्स जे आहेत ते स्टिक करायचे आहेत. त्यासाठी मी एक छोटासा स्पॉट हे करणार इथे आणि इथे हा स्टिक करणार. आणि हा जो बेस आहे हा इथे स्टिक करायचा आहे. त्यासाठी मी याच्यावरती असा हा अधेसिव लावते आणि हे इथे चिपकवते. आधी हे चिपकवून घ्यायचं, नाही तर हा हे ओलं होतं त्यामुळे निघालं, ते सुकू द्यायचं. तसंच मी आता इथे हा याला सुद्धा अधेसिव चिपकवून घेते, लावून हे चिपकवून घेते. हे पहा, आता याच्यावरती थोडा छोटासा स्पॉट टाकून हा बीड चिपकवते आणि हे सुकू द्यायचं प्रॉपर, नाहीतर हे निघणार लगेच यूज केल्यावर. एकदा ते प्रॉपर सुकलं कडक की निघत नाही अजिबात. आणि आपले इयरिंग्स रेडी झालेले आहेत. एकदम साधी सोपी अशी ही पद्धत आहे ऊल आणि मण्यांचे इयरिंग्स बनवण्यासाठी. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे पुढील नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये पाहायला मिळतील. धन्यवाद.